थोडी ओव्हर करते. चरबी पाहिजे मम्मीची शपथ. रेडी आहे रे. पान खाल्लंय नुसतं. छान वाटलं. मी चप्पल धुतो माझी. चप्पल इथे धुतोस. घाण झाली. ही नदी नाही, हे असंच पाणी जाते इथून. काय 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 येऊ मी पण. असू दे असू दे. पाय दिला ना. हा मी कुठची बेडूक चालू आहे. चालते बेडी ए खाली बघा. मी फक्त अशी करते. मुद्दा म्हणून करतोय. सॉरी. आता घरी भिजलीच आहे. आता नाही ये. अगं मी दाखवत होतो तू कशी करते. ए याच्यावर पाणी नका टाकू. करा ग भाऊ तो. ए दोन्ही गेल्या. बर दादा हा मी बोलते बलगरी. ओ बलगरी. माय गॉड. कुठे चरबी पाहिजे मम्मीची शपथ. तुम्हाला केलंच खूप खूप थोडं तेल टाकायचं. आपण वर्कआउट करतो तर जास्त तेल नाही टाकायचं. लसूण, कांदा, गाजर आणि कांदा मस्त लाल झाले. आता याच्यात टोमॅटो, शेजवान चटणी नाही, शेजवान चटणी. आता हे टाकायचं. भाकरी खरंच आहे रात्रीची, नाचणीची. चवी पुरते मी. फायनल टच चीज. चीज हेल्दी आहे बाय द वे. कोथिंबीर. रेडी आहे. दीदीला टेस्ट करायला देते कसं झालं. दीदी सांग. मला पण जास्त चीज आवडतं. खूप दिलं चीज आहे. पास्तापेक्षा मस्त. सांग काय बोलीस. पास्तापेक्षा मस्त आहे. खात्यात